श्री स्वामी समर्थ. मी स्वाती स्वागत करते तुमचं आपल्या चॅनल स्वा टेस्टी किचनमध्ये. काय मग कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. आज काय करायचं बरं असा विचार करत होते. मग आठवलं फ्रीजमध्ये आहे चीज आणि कणिक भिजवलेली आहे. म्हटलं मस्त चीज पराठा बनवूया. बघा साहित्य तर काय फार लागत नाही, जे घरात अवेलेबल आहे त्यात मस्त पराठा तयार होतो. मग काय लागले कामाला. घेतल्या चीजच्या 3 क्यूब, आलं लसूण किसून घेतलं, कांदा कोथिंबीर बारीक चिरून घेतला आणि मग त्यात हळद, तिखट, मीठ, थोडंसं जिरं, हिंग आणि आमचूर पावडर आणि थोडासा किचन किंग मसाला सगळं एकत्र केलं आणि छान मसाला तयार करून घेतला. आणि मग कणकेचा गोळा घेतला. त्या कणकेच्या गोळ्यात तो मसाला घालून व्यवस्थित बंद करून त्याची छान पोळी लाटून घेतली आणि मग ती खमंग तूप भाजून घेतली. मस्तपैकी साजूक तूप लावून, तुम्ही बटरही लावू शकता तुमच्या आवडीने, तेलही लावू शकता, तसं काही नाही. पण ज्याला जे आवडेल ते, कोणी तूप लावतं, कोणी तेल आवडतं, कोणाला बटरमध्ये आवडतं, जसं तुम्हाला आवडेल ना तसं तुम्ही बनवा. आणि मस्त खमंग खुसखुशीत भाजून घेतला आणि मग काय सॉस आणि दह्याबरोबर मस्तपैकी फस्त केला. काय मग कशी वाटली माझी रेसिपी छोटीशी? तुम्ही पण करून बघा आणि मला नक्की सांगा. कमेंट्स करा, लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.